बरीच लोक असं मानतात की माणसांच्या डोळ्यांना जे दिसत नाही ते प्राण्यांना दिसतं. प्राणी हे आपल्या डोळ्यांना न दिसणाऱ्या घटना पाहण्यात सक्षम मानले जातात. मी हे इतर कसल्या नाही तर भूतांच्या दिसण्याबद्दल बोलत आहे. काही जण सांगतात की रात्रीची कारणाशिवाय भुंकणारी विव्हळणारी कुत्री ही याचं एक उत्तम उदाहरण आहे. कुत्र्यांना अमानवी शक्ती जसं की भूत, आत्मा ह्या गोष्टी दिसू शकतात. ह्या गोष्टी त्यांना जाणवतात किंवा त्यामुळेच ती रात्रीची कारणाशिवाय भुंकत किंवा विव्हळत राहतात. पण भूत, आत्मा या गोष्टी न मानणाऱ्या लोकांचं या बाबतीतील एक वेगळंच मत आहे. त्यांच्या मते कुत्र्यांचं रात्रीच्या वेळी भुंकणं किंवा विव्हळणं हा त्यांचा आपापसातील संवादाचाच एक भाग आहे. त्यामुळे भूत आणि अमानवी शक्ती यांचा कुत्र्यांच्या भुंकण्या विव्हळण्याशी काहीच संबंध नाही. खरं तर वरील दोन्ही बाजू पाहता मला खरंच हा एक वादाचाच मुद्दा वाटतो. पण मी आज तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे तो ऐकून तुम्हीही विचारात पडाल की कुत्र्यांना खरंच भूत दिसतात का. हा अनुभव ज्या व्यक्तीसोबत घडला त्याचं मूळ नाव न लिहिता मी इथे एक काल्पनिक नाव वापरत आहे. अनिल, डोंबिवलीमध्ये एका इमारतीत राहणारा तरुण. इतर मध्यमवर्गीय लोकांप्रमाणेच तो पोटापाण्यासाठी नोकरी करत होता. लोकलच्या गर्दीतून नेहमी ये जा करत होता. अनिल जिथे राहत होता त्या इमारतीच्या आसपास भरपूर भटके कुत्रे होते. पण असं असून सुद्धा ते त्या इमारतीतील रहिवाशांवर किंवा ओळखीच्या व्यक्तींवर कधी भुंकत नसत. पण एखादा फेरीवाला काही सामान घेऊन आला किंवा एखादा भिकारी किंवा दारुडा वगैरे आला तर मग काही ती कुत्री शांत बसत नसत. थोडक्यात कुत्र्यांना इतकी तर समज नक्कीच असते की समोरून जाणारी माणसं ही सर्वसाधारण आहेत की नाहीत याची. अनिल नेहमीप्रमाणे रात्री उशिरा त्याच्या इमारतीजवळ आला. अनिलच्या येण्याची चाहूल लागताच खाली झोपलेल्या 8-9 कुत्र्यांनी त्यांची फक्त एकदा मान वर करून अनिलकडे पाहिले आणि ती परत त्यांच्या पायावर मान ठेवून झोपी गेली. सगळं काही नॉर्मल होतं. अनिल इमारतीत शिरला आणि तो त्याच्या पहिल्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये शिरला. तो फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेला होता. तोच खाली असलेली कुत्री अचानकच जोरजोरात विव्हळू लागली. एका विचित्र आवाजात ती भुंकू लागली. अनिलसाठी हे काही नवीन नव्हतं. रात्री 12 वाजले की ह्या कुत्र्यांचं विव्हळणं आता नेहमीच झालं होतं. रात्री 12 वाजता आणि मग नंतर रात्री साधारण 3 वाजता ही कुत्री अशीच विचित्र आवाजात विव्हळत असत. आज सहजच अनिलला वाटलं आपण खिडकीतून वाकून पाहूया हे कुत्रे नेमके कोणावर भुंकत आहेत ते. तसा अनिल खिडकीत आला आणि त्याला तिथे जे काही दिसले त्याने तो हादरूनच गेला. तिथे रस्त्याकडेला एक 5-6 वर्षांची मुलगी उभी होती आणि ते सगळेच कुत्रे तिच्याच दिशेने भुंकत होते. ते कुत्रे उगाच त्या मुलीला काही करतील म्हणून अनिल धावत खाली आला. त्याने पाहिले तिथे असलेले कुत्रे तसेच भुंकत आणि विचित्र आवाजात विव्हळत होते. पण ती मुलगी दूर दूरपर्यंत त्याला कुठेच दिसली नाही. अनिलने खाली बसलेल्या वॉचमनला विचारले, काय रे, इथे एक मुलगी होती ना, मग ती गेली कुठे? तसा तो वॉचमन म्हणाला, साहब, यहाँ तो कोई लड़की नहीं आई. अरे असं काय करतोयस? मी स्वतःवरून पाहिलंय तिला. आणि मग हे कुत्रे कशाला भुंकतायत मग? साहब, कुत्तों का क्या है, वो तो रात होते ही हमेशा की तरह भौंकने लगते हैं. अनिलने त्याच्या डोक्यावर हात लावला. त्याने त्या मुलीला खरंच तिथे पाहिलं होतं. मग ती अचानकच गेली कुठे? अनिल डोकं हलवतच पुन्हा एकदा त्याच्या इमारतीत शिरला. कुत्र्यांचं भुंकणं तिथे अजून तसंच चालू होतं. अनिल मुद्दामूनच पुन्हा एकदा त्याच्या खिडकीत जाऊन उभा राहिला. त्याने खाली वाकून पाहिलं आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. ती मुलगी अजूनही तिथेच तशीच उभी होती. सगळे कुत्रे तिच्याच दिशेने भुंकत होते.
आणि ती मुलगी मात्र या वेळीवर अनिलच्या दिशेने पाहत होती. अनिलला पक्की खात्री होती की त्याने त्या रात्री एका मुलीचं भूत पाहिलं होतं. त्याने ही संपूर्ण घटना त्याच्या कामावरील मित्रांना सांगितली. तेव्हा ते त्याचीच थट्टा करू लागले. माणसांना भूत दिसत नाही, पण कुत्र्यांना दिसतं इथवर ठीक होतं. पण मग हे भूत तुला कसं काय दिसलं? त्या दिवशी तर अनिलकडे याचं काहीच उत्तर नव्हतं. पण या घटनेच्या बऱ्याच महिन्यांनी अनिलला कळलं की त्याचा राक्षसगण होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.